पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर येत आहेत आणि या दौऱ्यामध्ये पंतप्रधान दोन मेट्रो प्रकल्पांसह इतर प्रकल्पांचं देखील लोकार्पण करणार आहेत. मुंबईसह राज्यातल्या अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका या बाकी आहेत, त्या कधीही जाहीर होऊ शकतात आणि या सगळ्याचा विचार करता भाजपसाठी पंतप्रधान मोदींचा हा मुंबई दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे. या दौऱ्याची भाजपकडून देखील जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची मुंबईतल्या बीकेसीच्या एमएमआरडीए मैदानावर जाहीर सभा देखील पार पडणार आहे आणि या सभेमध्ये पंतप्रधान मोदी मुंबई पालिका निवडणुकीच्या प्रचाराचा एक प्रकारे शुभारंभच करणार असल्याचं बोललं जात आहे. या सभेतून उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीवर पंतप्रधान कसा निशाणा साधतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पंतप्रधानांच्या या मुंबई दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या 900 अधिकाऱ्यांसह 4,500 पोलिसांचा फौज फाटा तैनात आहे. पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून बीकेसी, अंधेरी आणि जोगेश्वरी या भागांमध्ये ड्रोन बंदी करण्यात आलेली आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. तुषार रुपनवर आपला प्रतिनिधी आपल्या सोबत आहे सध्या. तुषार, पंतप्रधानांच्या मुंबई दौऱ्याला आता अवघे काही तास उरलेले आहेत आणि जय्यत तयारी भाजपकडून याची करण्यात आलेली आहेच. बाळासाहेबांची शिवसेना पक्षातले जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, ते देखील या दौऱ्यासाठी सज्ज आहेत. पूर्ण वातावरण मुंबईतलं मोदीमय झाल्याचं दिसतंय सध्या. तुषार, काय सांगता येईल याबद्दल? अजिंक्य, आपण जर पाहिलं असेल तर आता 12 वाजता आणि पुढच्या 4 तासामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आता मुंबईमध्ये आपल्याला दाखल होताना पाहायला मिळतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये दोन कार्यक्रम आहेत. सकाळच्या टप्प्यामध्ये आपल्याला कर्नाटकमधले कार्यक्रम आटोपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्याला मुंबईमध्ये पोहोचताना पाहायला मिळतील. मुंबईमध्ये जवळपास 38,000 कोटींच्या विकास कामांचं या ठिकाणी लोकार्पण आणि भूमिपूजन आपल्याला पंतप्रधान मोदी करताना पाहायला मिळणार आहेत. सुरुवातीला पंतप्रधान मोदी मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर बीकेसी येथे त्यांची सभा होणार आहे आणि या सभेची जय्यत तयारी आपल्याला केल्याची पाहायला मिळते. या सभेसाठी जवळपास 1.5 लाखांपेक्षा जास्त नागरिक उपस्थित राहतील याची संपूर्ण खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळतं आणि या सभेसाठी शिंदे आणि फडणवीस या दोन्ही पक्षातील प्रमुख नेते गेल्या अनेक दिवसांपासून आपल्याला या ठिकाणी खबरदारी घेत असल्याचं पाहायला मिळत होतं. या सभेची संपूर्ण तयारी झालेली आहे. आता फक्त प्रतीक्षा आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या ठिकाणी सभेची. पुढच्या 4 तासामध्ये आपल्याला मोदी मुंबईमध्ये पोहोचताना पाहायला मिळतील आणि इथूनच त्यांच्या प्रवासाला, मुंबईतल्या कार्यक्रमाला सुरुवात होताना पाहायला मिळतील. सुरुवातीला पंतप्रधान मोदी मुंबईमध्ये जेव्हा दाखल होतील तेव्हा बीकेसीच्या मैदानामध्ये त्यांची सभा होईल. बीकेसीच्या मैदानातली सभा आटोपल्यानंतर मुंबईमधले जी प्रमुख दोन मेट्रो मार्गक्रमिका आहे त्यावेळेला दहिसर अंधेरी असेल किंवा अंधेरी डीएन नगर असेल, ह्या दोन मार्गिक्रमांचं या ठिकाणी उद्घाटन स्वतः पंतप्रधान मोदी करणार आहेत आणि त्यानंतर त्यांचा मुंबईमधल्या प्रवासाचा समारोप आपल्याला 8 वाजता होताना पाहायला मिळणार आहेत. मोदी आज मुंबईमध्ये जवळपास 3.5 तास राहणार आहेत आणि मोदींचा मुंबई दौरा हा मुंबई महानगरपालिकेचा एका अर्थानेच आपल्याला प्रचाराचा नारळ फोडताना पाहायला मिळणार आहेत. मोदींचा मुंबई दौरा हा भाजपासाठी सर्वात महत्वपूर्ण असा हा दौरा राहणार आहे, कारण की मागच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपा अवघ्या 2 नगरसेवकांमुळे मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता या ठिकाणी घेऊ शकते. भाजपच्या दृष्टीनं देखील पंतप्रधान मोदींचा हा दौरा अत्यंत महत्वाचा आहे आणि या दौऱ्याची सगळी तयारी आता पूर्ण झालेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. तुषार, धन्यवाद, माहिती दिली त्याबद्दल.